नमस्कार मित्रांनो, माझा टोटल अपडेट या यूट्यूब चॅनल मध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, भारतामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये कोरोनाच्या वाढत्या आकड्यांनी उच्चांक गाठला असताना मित्रांनो आता एक धक्कादायक बातमी समोर येत आहे। आता मित्रांनो, प्रशासनाने कडकडीत बंद घोषित केलेला आहे, प्रशासनाने कडकडीत लॉकडाऊन घोषित केलेला आहे। मित्रांनो, काही मिनिटांपूर्वीची बातमी मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती ऐकत आहात, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राइब करा। दुसरी एक धक्कादायक बातमी समोर येत आहे मित्रांनो, प्रशासनाने आता ही महत्त्वाची परीक्षा 4 महिने पुढे ढकलेली आहे। कोणती परीक्षा 4 महिने पुढे ढकलली आहे, कुठे कडक लॉकडाऊन घोषित केलेला आहे, या दोन्हीही बातम्या मित्रांनो फटाफट आपण 1 मिनिटात पाहणार आहोत। पहा, वाढत्या कोरोनामुळे ही परीक्षा 4 महिने लांबणीवर मित्रांनो। बातमी सविस्तर पाहायला सुरू करण्यापूर्वी मी आपणास विनंती करेन की मित्रांनो, व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला किंवा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण तुमचे एक लाईक आम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देते, प्रोत्साहन देते। चला सुरू करूयात। देशात कोरोनाचा प्रादुर्भाव कायम असल्याने केंद्र सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे। नीट PG परीक्षा 4 महिन्यांसाठी पुढे ढकलण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे। देशातील कोरोना स्थितीचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काल महत्त्वपूर्ण बैठक घेतली, त्यात नीट PG परीक्षेबद्दल निर्णय घेण्यात आला। याबद्दलची माहिती आज पंतप्रधान कार्यालयातून देण्यात आली। पुढे पहा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये येते कडक लॉकडाऊन जाहीर। बारामतीमध्ये कडक लॉकडाऊन जाहीर करण्यात आला आहे। येत्या बुधवारपासून 7 दिवसाचा हा लॉकडाऊन असणार आहे। वाढत्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बारामती प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे। 5 ते 11 मे दरम्यान बारामतीमध्ये कडक लॉकडाऊन असणार आहे। या लॉकडाऊनमध्ये मेडिकल आणि दवाखाने वगळता सर्व आस्थापना बंद ठेवण्यात येणार आहेत। काय आहे नियमावली पहा। बारामतीमध्ये दूध विक्रीसाठी सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत मुभा असेल, तर मेडिकल आणि दवाखाने वगळता सर्व आस्थापना बंद ठेवण्यात येणार आहेत। किराणा भाजी मंडई या काळामध्ये बंदच राहणार आहे। धन्यवाद।